नमस्कार. IPLचा रणसंग्राम या कार्यक्रमात मी निलेश आणि सुचिरित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सुचिरित, आजच्या मॅचविषयी बोलण्याच्या अगोदर थोडं जाऊयात मागच्या मॅचकडे. कालच्या मॅचविषयी आपल्याला बोलायलाच पाहिजे, बोलायलाच हवंय. सुचिरित, काय सांगशील? RR आणि RCB उत्तम मॅच झालेली आहे आणि RRनी अशी काहीतरी इनिंग केली होती की वाटलं होतं जॉस बटलरचा 70 तू म्हणालाच होतास की तो चांगला खेळेल, परत बॅक टू बॅक 100वर 70 त्यांनी केला होता, चांगला टोटल केला होता आणि असं वाटलं एका पॉईंटला की ही RCBनी घालवली मॅच आता. पण नंतर ती दिनेश कार्तिकने जी काय आतषबाजी केली आहे, अरे तो साईनी जोरजोरात टाकतोय, हा जवळजवळ स्वीप करतो त्याला आणि तिथे तो घेऊन गेला रे मॅच यांच्याकडून. आपण बोललो देखील होतो की फुल स्टॉप लावायचं काम चांगलं तो करतो आणि काल त्यांनी फुल स्टॉप लावला. आणि हर्षल पटेलनी वगैरे खरंच सुंदर बॉलिंग केली. 4 ओव्हर त्यांनी 18 रनमध्ये टाकल्या, विकेट काढलेली आहे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी, चांगली बॉलिंग बघायला मिळाली, चांगली बॅटिंग बघायला मिळाली. अशी उत्तमपैकी मॅच तुम्ही कालच बघितलेली आहे. आजची ही मॅच खूप बहारदार होऊ शकते. काय सांगशील? येस, आजची मॅच सुद्धा तेवढीच चांगली होणार आहे, कारण खेळणार आहेत आजचे 2 संघ KKR आणि मुंबई. तर येऊयात आजच्या मॅचकडे. मॅच आजची आहे ती मॅच नंबर 14 KKR आणि मुंबई, जसं मी सांगितलं. पण त्याच्या अगोदर आपण नवीन सेक्शन जे चालू केले त्याकडे येऊयात. सर्वात पहिलं आपलं सेक्शन आहे गेस द प्लेयर, गेस द शॉट ॲज वेल. तुम्हाला प्लेयर सुद्धा ओळखायचा आणि त्यांनी मारलेला शॉट देखील ओळखायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपण आपल्या व्ह्युअर्सना ते दाखवूयात आणि आज हे तुम्ही बघितल्यानंतर मी तुम्हाला नावं सांगणार आहेत. जे लोक जिंकलेले आहेत त्यांची नावं देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी आपल्याला ना गोव्यातनं देखील उत्तरे येत आहेत, त्यामुळे तिकडचेही मित्र आपले बघतायत. त्यामुळे असाच तुमचा रिस्पॉन्स राहू देत. खूप चांगल्या प्रकारे तुमच्या कमेंट्स पण येत आहेत आणि बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी खूप आवडत आहेत. आपण नवीन इंट्रोड्यूस ज्या केलेल्या आहेत. तर बघूया आजचा प्लेयर कोण आहे आणि त्यांनी मारलेला शॉट कोणता आहे ते. येस, तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल हा शॉट आणि हा प्लेयर बऱ्याच जुन्या लोकांनी ओळखला असेल. मी थोडीशी हिंट देऊ दे एखादी. कारण काय आहे की हा सध्या खेळत नाही, हा गेले बरेच वर्ष खेळत नाही आहे, त्यामुळे थोडासा जुना प्लेयर आहे. त्यामुळे थोडं तुम्हाला डोकं लावावं लागणार आहे, पण लगेच उत्तर तुम्हाला नक्कीच सापडेल. तर आजचा शॉट आणि आजचा प्लेयर तुम्ही बघितलात. तर थोडंसं नावांकडे जाऊया. जे विनर्स आहेत त्यांची नावं मला इथे आवर्जून घ्यायची. सुरुवात करूया पुण्यातल्या विनर्स आणि मुंबईच्या विनर्सपासून. थोडीच नावं मी घेणार आहे कारण खूप साऱ्या लोकांनी उत्तरं दिली होती. त्यापैकी काही नावंच घ्यायची झाली तर प्रणील, सचिन, अभिषेक, सोनाली, प्राजक्ता, गर्ल्स सुद्धा याच्यामध्ये खूप इंटरेस्ट घेऊन ह्या गोष्टी बघतायत. त्यांनी सुद्धा चांगली चांगली उत्तरं दिलेली आहेत. गोव्यावरनं पण आपल्याला बरीच सारी उत्तरं आली आहेत. त्यामध्ये रॉड्रिक्स यांनी आपल्याला उत्तर पाठवलेलं आहे. त्यानंतर सावंतवाडीवरनं सावंत यांचं उत्तर आलेलं आहे. त्यामुळे बरेच अशी मोठी लांबलचक लिस्ट माझ्याकडे आहे. त्यामध्ये प्रमोद देखील आहे. प्रमोदनी पण उत्तर बरोबर दिलेलं आहे. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला लवकरच तुमचं प्राईज हे मिळून जाईल. त्यानंतर त्याचे डिटेल्स तुम्हाला आम्ही लवकरात लवकरच सांगूच. तर अशाच प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स देत जा, खाली कमेंट्स टाकत जा. तुम्हाला काय त्या शॉटबद्दल माहिती आहे किंवा त्या प्लेयरबद्दल जर जास्त माहिती देऊ शकलात तर त्याहून सोन्यासारखे काहीच होणार नाही. तर येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच जी आहे ती MI आणि KKR ही मॅच खेळवली जाणार आहे. खरं ती पुण्याच्या स्टेडियममध्ये. पण त्याच्या अगोदर थोडं जाऊयात कॅप्टन्सकडे. काय सांगशील KKRच्या कॅप्टनविषयी? आज मी KKR बद्दल बोलतोय आणि KKRचा कॅप्टन श्रेयस अय्यर खूप दिलखुलास माणूस आहे वगैरे असं आपण म्हणतो, पण त्यांनी कॅप्टनशिप चांगली करून दाखवली आहे. आणि वेळोवेळी जेव्हा टॅक्टिक्सची गरज पडते ना तेव्हा तो अगदी सिरियसली छान टॅक्टिक्स, फील्ड पोझिशन्स वगैरे मांडून चांगला कॅप्टन ठरलेला आहे तो सोफा. शांत डोक्याने तो सगळ्या मुवमेंट्स करत असतो. हे सुंदर असा कर्णधार तुमच्याकडे नक्कीच आहेत. येऊयात आमच्या टीमकडे, मुंबईच्या टीमकडे. मुंबईचा कॅप्टन सगळ्यांना माहितीच आहे कोण आहे, रोहित शर्मा आहे. त्यामुळे खरं तसं बघायला गेलं तर पहिल्या 2 मॅचेस त्याच्या पारड्यात पडलेल्या नाही आहेत, तरी पण मेहनत तो करणारा प्लेयर आहे. त्याच्या प्रथेनुसार त्याला माहिती आहे की मुंबई इंडियन्स काय पहिला 4-5 मॅचेस जिंकत नाही, पण नंतर एकदा त्यांना सूर गवसला की मग तो सूर सोडत नाहीत, कारण त्या सगळ्याच मॅचेस पुढे पुढे जिंकत जातात. थोडंसं कुठेतरी कॉम्बिनेशन गडबड होतोय रोहितच्या कडे. आज आपण त्या डिटेल्समध्ये जाऊयात, बघूया आज काय रोहित त्याची टीम खेळणार आहे. येऊयात थोडंसं आजच्या विकेटकडे आणि स्टेडियमकडे.
ही मॅच होणार आहे ती मी सांगितल्याप्रमाणे पुण्यामध्ये MCAच्या गहुंजे स्टेडियमवरती. त्यामुळे गहुंजे स्टेडियमच्या विकेटबद्दल काय सांगशील? बॅटिंग पिच आहे, मान्य आहे, आणि इथे मोठ्या टोटल्स होतात. त्यामुळे आजही माझ्या अपेक्षेप्रमाणे ही मोठी टोटल होती का काय असं बघायला पाहिजे. नक्कीच बॅटिंग विकेट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो टॉस झाल्यानंतर काय करावं. जसं पुण्यामध्ये बघतोय आपण ज्या मॅचेस झालेल्या आहेत 1-2, त्यामध्ये टॉस झाल्यानंतर ही तुम्ही बॅटिंग घेऊ शकता, कारण मॉइश्चरचा इथे विशेष फरक पडत नाही. त्यामुळे जर आज मुंबई टॉस जिंकतं तर रोहित बॅटिंगच करायला त्याला आवडेल, कारण जास्त धावा तो बोर्डावरती लावण्यासाठी त्यावरती तसा विश्वास ठेवतो. त्यामुळे कुठंतरी तो आज बॅटिंगच घेईल आणि बॅटिंग घ्यायला हरकत नाही असं हे विकेट आहे असं मी तरी म्हणेन. यस, त्यानंतर पुढे जाऊयात आपण आपल्या प्लेइंग 11कडे. आज KKRची काय प्लेइंग 11 असू शकते? KKRची प्लेइंग 11 अशी काहीतरी असेल. मला वाटतंय की अजिंक्य रहाणे अजून त्यांनी फार मोठी इनिंग अशी खेळलेली नसेल, पण त्याला जम बसायला लागला असं मला वाटतंय. छोट्या इनिंग्स पण एकदम कॉम्पॅक्ट छान केलेल्या आहेत आणि त्याचा अनुभव जो आहे तो सगळा वापर करून घेता येतो. कॅप्टनही वेळोवेळी त्याच्याकडून काही सल्ला घेऊ शकतो. व्यंकटेश अय्यर चांगला खेळायला लागला आहे. अजूनही जसं मी ओपनर्सबद्दल बऱ्याचशा बोलतो की त्यांच्याकडून मोठी इनिंग अपेक्षित असते, ती याच्याकडून अजून आलेली नसली तरी तो चांगला खेळायला लागलेला आहे आणि त्याची बॉलिंगमध्येही परत मदत होऊ शकते. श्रेयस अय्यर असणारच कॅप्टन आहे. आणि निलेश, तुला असं नाही वाटत की श्रेयस अय्यरकडून आपण 1-2 ज्या मोठ्या इनिंग्स ऑलरेडी अपेक्षित ठेवलेल्या होत्या तेवढ्या काय अजून त्याच्याकडून आलेल्या नाही आहेत? नाही, नक्कीच ड्यू आहे त्याच्याकडनं रन्स येणं. हां, आणि नितेश राणा, त्याच्यानंतर सॅम बिलिंग्स जो किपिंगही करतोय आणि बॅटिंगही चांगला करतो. राणाबद्दल मला खरं तुला बोलायचं आहे. कंटिन्युअसली तूही टीममध्ये त्याचं नाव घेत असतो, खेळतो देखील, म्हणजे टीममध्ये असतो देखील, पण हवा तशा धावा त्याच्या अजून येत नाही आहेत. तर त्याच्याविषयी तुला काय सांगायचं? नितेश राणाचा पहिल्यापासून एक प्रॉब्लेम राहिलेला आहे. रणजी ट्रॉफीमध्ये वगैरे सुद्धा आपण ऐकलेलं आहे की त्याची जरा कन्सिस्टन्सी कमी पडते. तो जेव्हा करतो तेव्हा एकदम 2-3 इनिंग्स मोठ्या चांगल्या करतो आणि मग जरा त्याचा बॅड पॅच म्हणावा छोटासा तो येतो, तर कदाचित तो असेल. हू नोज, आजपासून कदाचित तो पॅच संपणार असेल तर आपल्याला बघायला मिळेलच. सॅम बिलिंग्स मी म्हटलं किपिंगही करतो, बॅटिंग चांगली करतोय, त्यामुळे तो असेल. आंद्रे रसेल हे नाव आलं ना की समोरचे बॉलर्सही घाबरतात आणि तो बॉलिंगमध्ये तर सुंदरपैकी मदत करतोच आहे, पण बॅटिंग आता त्याची अशी जमायला लागलेली आहे की काय विचारू नका. 70 केले होते तिने मागच्या वेळेला 31 बॉलमध्ये फक्त. तुला वाटतं तो बॅट्समन ऑलराऊंडर आलाय की बॉलर ऑलराऊंडर झालाय? आता सांगणं कठीण आहे खूप. सुनील नारायण असेल असं मला वाटतंय, कारण तो T20 फॉर्मॅटमधला किंग आहे, किंग. तो भले टेस्ट मॅच वगैरे त्याच्या बाकीच्या करिअरमध्ये तेवढा चमकला नसेल, पण T20मध्ये तुम्ही त्याला हात लावू शकत नाही, तो 11 घ्यायलाच पाहिजे. शिवम मावी की जो नवोदित खेळाडू आहे, पण त्याला थोडाफार मागचा हंगाम वगैरे खेळून अनुभवही आहे आणि त्याला परत ते घेतील. उमेश यादवनी कमाल केलेली आहे यावेळेस. उमेश यादव मागच्या वेळेला 4 विकेट घेतल्या होत्या आणि उमेश यादव विकेट्स घेतोय एवढंच नाही तर तो कमी रन्सही देतोय, जे आधी त्याच्याबद्दल फार फेमस नव्हतं. त्यामुळे हा एक त्यांनी चेंज घडवून आणलेला आहे. टीम साऊदीचं मी असं सांगेन सगळ्या प्रेक्षकांना की याची बॉलिंग बघत जा तुम्ही. हा त्याच्या लेंथ करता खूप फेमस आहे की वेगवेगळ्या विकेटवर लेंथ वेगवेगळी ठेवावी लागते. काही विकेट्सवर तुम्हाला थोडा पुढे सोडावा लागतो बॉल, काही विकेट्सवर स्लाइटली शॉर्ट टाकावा लागतो. तर टीम साऊदीचं असं म्हणतात की हा फार झटकन जज करू शकतो की इथे लेंथ कुठली पाहिजे आणि तो बरोबर ती लेंथ ठेवतो. लाईनमध्ये थोडेसे प्रॉब्लेम येतात, जरा पायावर टाकतो. मागच्या वेळेला 36 रन्स खाल्ल्या होत्या, पण विकेट्सही काढतो. आणि वरुण चक्रवर्ती या परत अनदर प्लेयर की जो T20 फॉर्मॅटमध्ये फारच छान खेळायला लागलेला आहे आणि तो ना व्हेरिएशन्स छोटी छोटी करतो. तो काही मुरलीधरनसारखा मोठा टर्न करणारा माणूस नाही, पण त्या छोट्या छोट्या व्हेरिएशन्समध्ये तो एक तर तुम्हाला मारू देत नाही आणि विकेट्स काढतोच. तू बघितलं असेल तर ही साधारण अशी टीम असेल मला वाटतं. वा, फार छान. तू साऊदीबद्दल बोललास त्याबद्दल मी थोडंसं प्रेक्षकांना सांगतो. मित्रांनो, क्रिकेट खूप सोपं आहे, पण कधी केव्हा कुठे काय केलं पाहिजे हे जर तुम्हाला कळलं तर त्याच्यासारखा सोपा गेम नाही आहे. कारण काय करायचं असतं याचा अभ्यास आपण रोज सकाळी 6 वाजता उठून किंवा दुपारी 4 वाजता जाऊन प्रॅक्टिस मैदानामध्ये करतच असतो, पण ते त्या दिवशी केलेलं कुठच्या ग्राउंडवरती वापरायचं, कधी वापरायचं, कुठल्या वेळेस वापरायचं हे ज्याला कळतं तो चांगला क्रिकेटर होऊ शकतो. प्रत्येक क्रिकेटर हा चांगलाच असतो. तर येऊयात आज पुढच्या आपल्या सेक्शनकडे. आपण दाखवणार आहोत तुम्हाला आता एक फील्ड पोझिशन, जी की तुम्हाला सांगायची आम्हाला कुठली फील्ड पोझिशन आहे. याच्याविषयी सुद्धा लोकांनी मला खूप मेसेजेस पाठवलेत. त्यांनी फील्ड पोझिशन वेगळ्या वेगळ्या सांगितल्या, ज्या ट्रॅडिशनल नाही आहेत त्या देखील त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर आपण पुढे प्रोग्राममध्ये त्या देखील दाखवूयात. तर बघूया आजची फील्ड पोझिशन.
आत्ताच बघितली आपण ही फील्ड पोझिशन, अगदी डाईव्ह मारून तिथे अडवू शकता तुम्ही बॉल, त्यामुळे ती एक उत्तम पोझिशन अशी आणि गरजेची पोझिशन आहे या T20 फॉर्मॅटमधली. तर ती आम्हाला जरूर कळवा तुम्ही लोक काय आहे पोझिशन. येऊयात आता माझ्या टीमकडे, मुंबईच्या टीमकडे. मुंबईच्या टीमनी मागची मॅच होती ती हारलेली आहे, 23 रनांनी हारलेले आहेत RR बरोबर हारलं म्हणजे आज काय म्हणायला पाहिजे की बाबा ओके ठीक आहे, कारण ती टीमच तशी आहे. काल हारलेत पण ती टीम तशी आहे. मी परत सांगतोय, मला सेमीफायनलला RR बघायला खूप आवडेल, कारण राजस्थान सेमीफायनलपर्यंत पोचू शकतं. माझं तुम्ही हे प्रेडिक्शन म्हणा किंवा काही म्हणा, पण ती टीम बॅलन्स मला वाटते. मुंबई हारली होती त्यांच्यावर मागची मॅच 23 रननी, हरकत नाही. पण आता आजपासून काहीतरी नवीन त्यांचा दिवस सुरू होईल, नवीन दिवस, नवीन मॅच, नवीन प्लेयर पण मला 1-2 टीममध्ये घ्यायचेत. जर मी त्या ठिकाणी असतो, सचिन आणि मोरेन साहेबांबरोबर बसलो असतो, तर मी सांगितलं असतं की ह्या दोघांना जरा बदला, बघूयात ते काय आहेत. माझ्या अंदाजाने रोहित शर्मा आणि ईशान किशन पुन्हा एकदा ओपन करतील. रोहितच्या बॅटमधनं रन्स अजून येत नाही आहेत, हव्या तेवढा धावा येत नाहीत, पण पुण्याचं विकेट त्याच्याकरता फायद्याचं आहे आणि ठरणार आहे. त्यांनी ते येऊन रन्स देखील केलेले आहेच, पुण्यामध्येच आहे. कालच आमची भेट देखील झाली. सकाळी पण सचिन पण निघालाय पुण्यावरनं. तो म्हणतोय आता मी पुणे मुंबई ये जा करणार आहे सारखं. व्हिडिओज देखील त्याचे व्हायरल होत आहेत, कारण 2 दिवसानंतर परत त्यांना पुण्यामध्येच मॅच आहे, त्यामुळे मुंबईचे प्लेयर्स इथेच असणार आहेत, त्यामुळे भेटीगाठी होतच राहतील. रोहितच्याकडनं आपण अपेक्षा ठेवूया की या मॅचला तो रन्स करेल. ईशान चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे त्यांनी रन्स करणं अपेक्षित आहे. पण तुम्ही तो करतोय म्हणून मी करणार नाही. ज्यावेळेस अशा स्टँड कुठेतरी घेता त्यावेळेस हे चूक करता सर्वात मोठी, आणि तीच घातक ठरते मुंबईच्या संघाला. 3 नंबरला इतके दिवस येत होता तो अनमोल प्रीत. एक मॅचमध्ये 5 केलाय, एक मॅचमध्ये 8 केलाय. तू जर एवढी मोठी टुर्नामेंट खेळतोय, IPL सारखी खेळतोय, 13 धावा तुला 2 सामन्यात करणं हे ॲक्सेप्टेबल नाही आहे राजा. कारण तुझ्या ज्या लोकांच्या अगेन्स्ट खेळतोस किंवा जी लोक तू खेळतोस म्हणून बाहेर बसलेत, त्यांची चर्चा खूप चालू होते. पण आज मला खूप असं वाटतंय की अनमोलप्रीत सिंगला थोडंसं थांबवतील आणि इथे आज स्काय यायलाच पाहिजे. गरज आहे आम्हाला मुंबईच्या प्लेयर्सना, त्याची सूर्याची गरज खूप आहे. सूर्या इथे आला नाही या लाईनअपमध्ये की पूर्ण स्ट्रेंथच वाढते आमची. त्यामुळे सूर्या जर 3 नंबरला आला तर तो शेवटपर्यंत खेळू शकतो, मोठे फटके मारू शकतो. त्यामुळे सूर्या आज टीममध्ये येईल असं मला वाटतंय. आणि तो 360 डिग्री कुठेही मारतो ना, त्यामुळे फील्ड पोझिशन्स लावणं खूप अवघड बनून जातं. ॲब्सोल्युटली सुपर टेरिफिक प्लेअर आहे. काल मी बघितलं नेटमध्ये प्रॅक्टिस पण करत होता पुण्यामध्ये देखील. आता त्याचा थंब बरा झालेला वाटतोय. मला वाटतं त्यांनी बॅटिंगवरती कॉन्सन्ट्रेट करावं, थर्ड मॅन फायनली कुठेतरी लांब छानपैकी फिल्डिंग करावी, त्यामुळे जास्त त्रास करून घे, पण तो संघात पाहिजे. त्यानंतर येईल तो तिलक वर्मा. अतिशय सुंदर खेळतं हे पोरगं. 60-61 रन मागच्या मॅचला देखील केला होता, पण त्याचे कुठेतरी एफर्ट्स अपुरे पडत आहेत, कारण त्याच्याबरोबर सूर्यासारखा कोणीतरी पाहिजे जो की हे स्कोरबोर्ड अजून वाढवेल. त्यानंतर कायरन पोलार्ड आहे, 22 रन केल्या होत्या. जोपर्यंत तो मैदानामध्ये उभा होता स्टम्प्सच्या समोर, त्यावेळेस वाटत होतं की कुठेतरी मॅच मुंबई जिंकते का काय, पण त्याची विकेट तिथे पडली आणि गडबड झाली. कारण मॅच जवळ न्यायची सवय आहे त्याला, अगदी शेवटच्या बॉलपर्यंत आणतो, एफर्ट सोडत नाही. चांगली बॅटिंग करत होता. त्यानंतर टीम डेव्हिड, डॅनियल सॅम्स हे दोघंजणही असतील. दोघांच्या हिशोबाने बघितलं तर त्यांच्या पोटेन्शियलप्रमाणे 20-30% त्यांचा परफॉर्मन्स आतापर्यंत झाला आहे. तो आणखीन जास्त व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे संघ व्यवस्थापनाकडनं आहे, त्यामुळे ते पूर्ण करतायत का आपण बघूयात. मुर्गन अश्विन देखील संघात आहे. एकच स्पिनर आहे. मला खूप राहून वाटतं अजून एक स्पिनर मुंबईने खेळवायला पाहिजे, कारण इथे सगळी दुनिया जर 2-2 स्पिनर घेऊन खेळवते, 3 पेस बॉलर घेऊन खेळवते, तर 4 पेस बॉलर आणि 1 स्पिनर, मुंबईची गणित कुठंतरी थोडंसं गडबडतंय असं मला वाटतंय. पण त्यांच्या स्क्वॉडमध्ये तसं बघायला गेलं तर एवढा चांगला स्पिनर नाही आहे देखील, त्यामुळे थोडा दीज आर टू अर्ली स्टेजेस त्यांच्याकडे त्याविषयी बोलण्याबद्दल. पण तो संघात आज असणार आहे. त्यानंतर टायल मिल्स येतोय. मिल्सनी पण चांगली बॉलिंग केली होती, 3-4 विकेट्स आहे, ही अमंग द विकेट घेतोय तो, त्यामुळे तो संघात असणं गरजेचं आहे. जसप्रीत बुमराह हा बाबाजी एकटा पडलाय. खरं सांगायचं तर ह्याच्याबरोबर कोणताच बॉलर त्याला साथ द्यायला येत नाही आहे, त्यामुळे बुमराह एकटा किती दिवस आणि किती लढेल हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे रोहितला थोडा विचार केला पाहिजे की इतर बॉलर्सना कसं वापरायचं आहे आणि बुमराहला सांभाळून कसं वापरायचं आहे, कारण जर एवढा रोड त्यावरती आला, त्याच्यावरती एवढं प्रेशर दिलं, इंजुरीची शक्यता जास्त असू शकते. त्यामुळे तो एक आहे, पण संघात तो असणार त्याबद्दल वाद नाही. बसिल थम्पी हे देखील एक नाव आहे जे मला खटकतं इन द सेन्स कसं आहे की तुम्ही एका ओव्हरला जर 26 धावा देता तर त्या कर्णधाराने पुढच्या वेळेस तुमच्याकडे बॉल द्यायचा कसा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. एका ओव्हरमध्ये 26 रन्स नॉट ॲक्सेप्टेबल. तुम्हाला दिसतंय तो काय करतोय, कसं मारतोय, पोझिशनमध्ये पहिल्यांदा येतो तो, त्यावेळेस तुम्ही आयत्या वेळेस काहीतरी करू शकता, बोटं फिरू शकता, चेंज ऑफ पेस टाकू शकता. या नावाकरता माझ्याकडे एक दुसरं नाव आहे, खूप एक्सपिरियन्स नाव आहे. रणजी ट्रॉफी फायनलपर्यंत या माणसाने स्वतःचा
संघाचा संघ नेला आहे तो आहे उनाडकत. जयदेव उनाडकत लेफ्ट आर्म आहे, अँगल एक वेगळा मिळेल, त्यामुळे शक्यता वाटते मला की आज त्याचा विचार करावा थम्पीच्या अगेन्स्ट. थम्पी थोडी बॅटिंग करू शकतो मला मान्य आहे, पण तुमच्याकडे एवढं जर काय येतोय तर बॅटिंग ॲज इट इज स्ट्रेंथ वाढती आहे, त्यामुळे खालती बॅटिंगची गरज नाही आहे. त्यामुळे उनाडकतला खेळवावं असं मला खूप वाटतंय. उन्हाळ्याकडचं एक फार चांगलं मी सांगू शकतो, म्हणजे मी काय म्हणतो की लेफ्ट हँड पेसमन जेव्हा राईट हँडरला टाकत असतो तेव्हा अँगल त्याचा नॅचरली बाहेर जातोच, पण तो जर थोडासा आत आणू शकला किंवा थोडा एखादा स्ट्रेट ठेवू शकला तर तो डेंजरस ठरतो. ते उन्हाळ्याकडनी गेल्या 2 वर्षात डेव्हलप केलेलं आहे. खूप सुंदर गोलंदाजी करतोय, त्यामुळे तो संघात असायला पाहिजे असं मला राहून राहून वाटतंय. तर माझं प्रेडिक्शन साधारण आजचं असं आहे, बघूया काय होतंय, थोड्या वेळात आपल्याला कळेलच. तर आता येऊया टॉप प्लेयर्सकडे, टॉप परफॉर्मन्सकडे. तुझा काय वाटतंय, कोण तुझा टॉप परफॉर्मर असेल आजचा? KKRच्या टॉप परफॉर्मर्समध्ये आज मला वाटतं अजिंक्य रहाणे माझा टॉप बॅट्समन असू शकतो, कारण ही इज ड्यू फॉर रन्स हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे त्याच्याकडे क्लास आहे रे, तो मोठ्या लॉंगर फॉर्मॅटमध्ये चांगला खेळलेला आहे, शॉर्टर फॉर्मॅटमध्ये तो त्याचा टॅलेंट वापरू शकतो, त्यांनी आधी दाखवलेला आहे. त्यामुळे तो मला वाटते ही लुक्स सेटल्ड. मला अजिंक्यचं एक गोष्ट अजून आवडते की तो रन्स बघतोय, बॅटला बॉल लागल्यानंतर ना काही करता येईल का बघतोय, किंवा थोडासा अँगल चेंज करतोय, त्यावेळेस रिस्क पोझिशन बदलतोय, त्यामुळे रन्स बघतोय, ते चांगली आणि हल्ली मी T20 मध्ये बघितलं की एकदा त्याचा जम बसला की तो थोडेसे आडवे पट्टे बिट्टे मारायला तयार असतो, आधी जो नसायचा. त्यामुळे ती त्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे. उमेश यादव हा माझा टॉप बॉलर असेल साहजिकच, आणि उमेश यादव बद्दल प्रेक्षकांना एक सांगावंसं वाटतं मला की तो आज तुम्ही त्याचा जो पेस बघताय, त्याची मुवमेंट बघताय, ती तर आधीही होती, मग ह्या वर्षीचा उमेश यादव वेगळा काय? तर मला असं वाटतं की ह्या वर्षी त्यांनी प्रॅक्टिस करून करून नेट्समध्ये कंट्रोल जो मिळवला आहे, आधी त्याच्याकडे कंट्रोल तेवढा नव्हता. त्यामुळे ओव्हरीत 2-3 चांगले बॉल टाकून सुद्धा तो 2-3 इतके खराब बॉल टाकायचा की 4-6 खायचा आणि मग खूप रन्स जायचा त्याच्या बॉलिंगवर. ते आता होत नाहीये, कारण त्याचा कंट्रोल जो आलाय त्याच्यामुळे तो जास्त विकेट्स काढतोय असं मला वाटतं. उमेश यादवचं तू म्हणतोय जसं आपण म्हणतो की पेस एवढा पण होता अगोदर, आताही आहे. तर जुने खरं म्हटलं जातं की पेस बॉलरचं कारकीर्द छोटी असते, पण उमेशच्या बाबतीत उलटं घडतंय, त्याची विंटेज वाईन होत चाललेली आहे, तो मॅच्युअर होतोय. मस्त उपमा दिली असतो. आणि रसेल हा माझा टॉप ऑलराऊंडर असेलच, तो ज्या प्रकारे खेळतोय दुसरा काही विचार करायची गरजच नाही. कधी कधी मला वाटतं रसेल बॉलिंगला आला ना की बॉलर्स कॅप्टनच्याकडे अपेक्षा ठेवत असेल की मला बॉलिंग देऊ नको बाबा, आता हा आउट होऊ देत. हा विनोदाचा भाग झाला, कारण हे बॉलर्स सुद्धा खूप प्रोफेशनल असतात, ते चॅलेंज म्हणून घेतात की रसेल आहे का मग मी त्याला काढतो, अशा प्रकारचे बॉलर असतात या लेवलचे. पण मला वाटतं की रसेल हा टॉप ऑलराऊंडर असेल. सुपर, चांगला ऑलराऊंडर आहे तुझ्याकडे आहे. बघूयात आमच्याकडे कोण कोण आहे. आमच्या बॅट्समन पासून सुरुवात करूयात. आज मला वाटतंय की ईशान किशन पुन्हा एकदा दंगा करेल, रन्स करेल, पण रोहितचं नाव पण मी त्याच्याबरोबर जोडणार आहे, कारण आज रोहित सुद्धा रन्स करण्याची गरज आहे. जर स्काय खेळला तर तोही रन्स करेल, पण मला एकच नाव द्यायचं असतं, त्यामुळे मी ईशान किशन हे एक नाव देईन. टॉप बॉलर म्हणशील तर जसप्रीत बुमराह, ह्याच्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण बुमराह अतिशय, तुम्ही कुठेही त्याला सोडा तो बॉलिंग अतिशय सुंदरच करतोय. ऑलराऊंडरमध्ये म्हणशील तर कायरन पोलार्ड, दैत्य आमच्याकडे, आणि तो आता त्याच्या लईत आलेला आहे, बॅटला बॉल लागायला लागलेला आहे, बॉलिंग पण चांगली करतोय, त्यामुळे त्याचं नाव मी आवर्जून घेईन. हा विषय झाला टॉप परफॉर्मर्सचा. येऊया प्रेडिक्शनकडे. आज किती धावा बोर्डवरती लागू शकतील? पुण्याचं विकेट आहे, पुण्याचं हवामान आहे, पुण्याचं आउटफील्ड आहे, साधारण मला वाटतं 190 ते 200 पर्यंत धावसंख्या पोचली पाहिजे. तुला काय वाटतं? मी अगदी म्हणणार होतो की 190-180 फार नीट खेळले नाही, चुकीचे स्ट्रोक्स केले तर, बरे खेळले तर ना 200 पर्यंत धावा जाऊ शकतात असं वाटतं. वा, आज धावांचा पाऊस होणार आहे. पुण्यात 2 दिवस वातावरण आहे, असं वाटतं की पाऊस पडेल, पण तो धावांचा पडणार होता, तो आज पडतोय का बघूयात. त्यामुळे ही मॅच बघायला विसरू नका, खूप मजा येणार आहे. पुण्याच्या ग्राउंडवरती मॅच आहे. तर येऊयात आजच्या क्रिकेट ज्ञानकडे. बघूया सर, तुम्ही काय ज्ञान देताय आज? आजचं ज्ञान असणार आहे स्पायडर कॅम या तंत्रज्ञानाबद्दल. हा कॅमेरा तुम्ही कधी कधी बघितलाही असेल की तो 4 केबलवरती असा एक मध्ये मोठा कॅमेरा येतो बघा. तो काय आहे तुम्हाला गंमत सांगतो. 4 टॉवर असतात दिव्याचे मोठे, त्या 4 टॉवर्सवरतून केबल्स त्याला म्हणतात, त्या टाकल्या जातात. त्याला वरती सुद्धा पुली असते, खाली एक मोठे रीळ असतं त्याचं, आणि ह्या केबल्स ज्या आहेत त्या अशा ऑपरेट केल्या जातात की एकीकडच्या केबल्स लूज सोडल्या की दुसरीकडच्या टाईट होत जातात, आणि त्यानुसार तो व्हर्टिकल हॉरिझॉन्टल तुम्हाला फिरवता येतो, तो अगदी ग्राउंड लेवलला आणता येतो, एकदम वर नेता येतो, आणि त्यांनी एकदम डायनॅमिक होऊन जातं तुमचं अख्खं पिक्चर जे असतं ते. आणि ह्याकरता वापरला जातो. त्या केबल्सच्या आतून फायबर ऑप्टिक्स टाकलेले असतात, म्हणजे त्या केबल्सच्या शेवटी तिथे तो जो एक माउंटिंग असतं आणि त्याच्यावर मोठाच्या मोठा जो कॅमेरा असतो, तो त्यांना
त्यांना कंट्रोल करता येतो पाहिजे तसा. ह्याला मिनिमम 2 ऑपरेटर्सची गरज असते. एक ऑपरेटर जो असतो त्याच्याकडे लिटरली जॉयस्टिक्स असतात आणि तो त्या केबल्स आणि तो कॅमेरा खाली वरती साईडला नेणं हे तो ऑपरेट करत असतो. त्याला कधी कधी पायलट म्हटलं जातं. आणि जो मेन कॅमेरा ऑपरेटर असतो तो कुठे फोकस द्यायला पाहिजे, कुठे जरा इथे फिरायला Zoom in, zoom out आपण म्हणतो फ्रेम त्याला. तो ठरवतो. या दोघांमध्ये ते नॉर्मली ठरतं. आणि ह्या टाईपचा कॅमेरा डेव्हलप तर खूप आधी केला होता, पण क्रिकेटमध्ये यायला थोडा वेळ लागला. अमेरिकेच्या स्पोर्ट्समध्ये हा आधी आलेला आहे, पण हळूहळू क्रिकेटला लक्षात आलं, क्रिकेटर्सना लक्षात आलं की अरे यांनी आपलं चित्रीकरण फार मजेदार होऊ शकतं आणि त्यामुळे तो फेमस होत गेला. IPLच्या 2010च्या हंगामात तुला आठवेल साधारण सेमीफायनलपासून हा ते वापरायला लागले आणि मग आता सगळीकडेच वापरला जातो. सगळीकडे वापरतात. मी बघितलेत ग्राउंडवरती, तुम्ही बघाल कधी जिथे दिव्याचे खांब असतात त्या खांबांच्या मागे तुम्हाला मोठ्या अशा असारीच असतात. आपण ज्या पतंग उडवताना असारी म्हणतो त्याला, त्याच्यामध्ये ती केबल गुंडाळली जाते आणि एवढं मोठं जवळपास एक 4-4.5 फूट उंचीचं असं असतं आणि एवढी केबल ती असते. त्यामुळे सुंदर ज्ञान सर आज आम्हाला मिळालेलं आहे. एक छोटा मुद्दा की ह्या कॅमेराला जर बॉल खेळतानाचा लागला तर मात्र त्याला इमिजिएटली डेड बॉल दिला जातो. हे प्रेक्षकांना माहिती असलं पाहिजे. ही जबाब खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण असं झालं देखील आहे 2-3 वेळा की कॅच इकडे तिकडे होऊ शकतो. बॉल जो येणार आहे ती त्याची जागा सोडून दुसरीकडे येऊ शकतो, त्यामुळे त्याला डेड बॉल दिला जातो. सुंदर आजचं ज्ञान होतं. त्यामुळे असेच ज्ञान तुम्हाला आम्ही देत जाऊ. तुमच्या कमेंट्स आम्हाला जरूर कळवा. तर पुन्हा येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच असणार आहे ती 3 दिग्गजांमधली आहे. मी दोन्हीकडची 3 नावं सांगत असतो. तर आजची मॅच होणार आहे ती रोहित शर्मा अगेन्स्ट उमेश यादव, इंडियन बेस्ट बॅट्समन अगेन्स्ट इंडियन बेस्ट बॉलर. आजची मॅच आहे ती परत श्रेयस अय्यर अगेन्स्ट जसप्रीत बुमराह, इंडियन बेस्ट बॅट्समन अगेन इंडियन बेस्ट बॉलर. आजची मॅच होणार आहे ती आंद्रे रसेल वर्सेस मुर्गन अश्विन, ताकद वर्सेस स्पिन याच्यामधला सामना होणार आहे. तर बघायला मजा येणार आहे. अशाच मॅचेस आम्ही तुमच्याकरता रोज घेऊन येत जाणार आहोत. 4 वाजता आपण रोज भेटतोच आहोत. तसंही उद्याही तुमच्याबरोबर आम्ही असणार आहोत 4 वाजता. थोडंसं उद्याच्या मॅचविषयी यांना सांग. उद्याची मॅच असणार आहे 7:30 वाजता DY पाटील ग्राउंडवरती मुंबईला आणि ती असणार आहे लखनौ आणि दिल्ली या 2 टीम्समध्ये. जसं आपल्याला माहिती उद्याला पुन्हा जायचं आपल्याला DY पाटील मुंबईला. तर उद्या परत तुमच्याशी येऊन भेटणार आहोत आम्ही 4 वाजताला. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.